नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी गणितामध्ये आज आपण वर्तुळ म्हणजे काय हे शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कोण म्हणजे काय हे समजून घेतले होते. आज आपण वर्तुळ म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. बघा, तुम्ही बांगडी बघितलेली आहे. बांगडी देखील काय असते, एक वर्तुळच असतो. त्याचप्रमाणे सायकलचे चाक देखील वर्तुळाकार असते आणि बैलगाडीचे चाक, कुठल्याही गाड्यांचे चाक जे की अशा पद्धतीने दिसते ते काय असते, वर्तुळच असते. तर आज आपल्याला वर्तुळ केंद्र म्हणजे काय, त्रिज्या, व्यास, जीवा हे देखील समजून घ्यायचे आहे. त्यासाठी बघा, तुम्ही एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटी कागदावर ठेवून कडेने पेन्सिल फिरवायची आहे चित्रात दाखवल्याप्रमाणे. आणि काय करायचं आहे, तर तुम्हाला जी कागदावर आकृती मिळणार आहे वर्तुळाची, ती कापून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि बघा, ही तुम्हाला कापून घेतल्यानंतर असा वर्तुळ तिथे तुम्हाला दिसेल, वर्तुळाकार कागद तुमच्या समोर येईल. मग हा जो कागद आहे, तर यातील एक वर्तुळाकार कागद घेऊन त्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे, इथे जसं दाखवलं आहे तशी काय करायची आहे, घडी घालायची आहे. बघा, इथे मी घातलेली आहे घडी, चित्रात दाखवल्याप्रमाणे ही अशी घडी घालून घेतलेली आहे. आणि घडीने तयार म्हणजे जिथे घडी आहे तिथे जी रेघ तयार झाली आहे ती काय करायची आहे, पेन्सिलने गिरवायची आहे. तुम्ही पट्टी ठेवून देखील ती गिरवू शकतात. ही मी पेन्सिलने काय केलेली आहे, ही घडी गिरवलेली आहे. ही बघा, अशा पद्धतीने आकृतीत दाखवली आहे तशा पद्धतीने ही घडी तयार झालेली आहे. तर ही जी रेघ तयार झालेली आहे, ही रेघ म्हणजे वर्तुळाची जीवा असते. या रेघेला काय म्हणायचं, वर्तुळाची जीवा. मग याला आपण नावही देऊ शकतो. हा जो बिंदू आहे इथला आणि हा जो बिंदू आहे वर्तुळावरचा, सपोज हा ए आणि हा बी, तर ही ए बी काय झालेली आहे, वर्तुळाची तयार जीवा तयार झालेली आहे. आता बघा, दुसरा गोलाकार घ्या किंवा हाच गोलाकार आपण ठेवून काय करायचं आहे, ह्या दुसऱ्या चित्रामध्ये, ह्या खालच्या चित्रामध्ये जसं दाखवलेलं आहे तसा कागद काय करायचा आहे, अर्ध्या भागातून दुमडून घ्यायचा आहे, बरोबर अर्ध्या भागातून. हा बघा, बरोबर अर्धा भाग केलेला आहे, असा अर्धा भाग केलेला आहे की बघा, ह्यांची टोकं काय झालेली आहे, तंतोतंत जुळलेली आहे. बरोबर या गोलाचा अर्धा भाग झालेला आहे, असा इथे दाखवला तसा. आता तो भाग उलगडून घ्यायचा आहे आणि तयार झालेली रेघ ही पेन्सिलने गिरवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ती रेघ मी गिरवून घेतलेली आहे. तुम्ही पट्टीच्या साह्याने ओढू शकता किंवा डायरेक्टही ओढू शकता. तर ही जी आकृती तुम्हाला दिसत आहे तशी ही इथं आकृती तयार झालेली आहे ही रेघ काढल्यामुळे. तर बघा, ही जी रेघ आहे तिला काय म्हणतात, वर्तुळाचा व्यास म्हणतात. अर्ध्यामध्ये जेव्हा आपण भाग केला ह्या कागदाचा, तेव्हा जी रेघ मिळाली, तर त्या रेघेला काय म्हणायचं, व्यास म्हणायचं, व्यास. त्यानंतर कागदाचा काय करायचा आहे, पावभाग होईल असा काय करायचा आहे कागद, आणखी एक घडी घालायची आहे. ती कशी, बघा, हा अर्धा भाग आहे आणि आणखी एक घडी घातली की ह्या कागदाचा काय होईल, पावभाग तयार झालेला दिसेल. हा झालेला आहे पावभाग. आणि ह्या पावभागातून आपण अशी जर दुमडलेल्या भागावर रेघ ओढली, तर ही झाली त्या वर्तुळाची त्रिज्या तयार. आतल्या साईडलाही आपण काढू शकतो. बघा, ही पावभागातून तयार झालेली ही काय आहे, वर्तुळाची त्रिज्या. किंवा बाहेरच्या साईडने हे बघा, ही वर्तुळाची त्रिज्या आणि ही देखील काय आहे, वर्तुळाची त्रिज्या आहे. अशा पद्धतीने वर्तुळाची त्रिज्या तयार झालेली आहे. आता आपण पावभाग केल्यानंतर समजा ह्या जशा घड्या पडल्या होत्या, त्या घड्या काय करू आपण, त्या घड्यावर रेघा मारू पेन्सिलने. बघा, इथे एक रेघ मारली, त्यानंतर ह्या घडीवर इथे रेघ मारली आणि इथे एक रेघ मारली. तर बघा, तुम्हाला अशी आकृती दिसत आहे. या रेघा एकमेकींना जिथे मिळतात म्हणजे इथे मिळतात. ह्या बघा, ह्या अशा पद्धतीने ह्या रेघा कुठे मिळालेल्या आहेत, एकमेकींना इथे मिळालेल्या आहेत. ह्या पॉईंटला, ह्या बिंदूला काय म्हणायचं, वर्तुळाचे केंद्र. हा काय आहे, वर्तुळाचा केंद्र किंवा वर्तुळ मध्य. एकदम मध्यभागी हा आपल्याला दिसत आहे, याला म्हणायचं वर्तुळाचा केंद्र किंवा वर्तुळाचा मध्य, वर्तुळ मध्य. अशा पद्धतीने
तुम्हाला ह्या त्रिज्या देखील माहिती झालेल्या आहेत आणि त्या त्रिज्या एकमेकीला जिथे जुळतात किंवा एकमेकींना जिथे मिळतात त्याला काय म्हणायचं, वर्तुळाचा केंद्र किंवा वर्तुळमध्य। बघा आपण आणखी एकदा समजून घेऊया। हे बघा, आपण सुरुवातीला हा कागद इथे मुडपला होता, असा दुमडला होता, फोल्ड केला होता, तिथे आपल्याला जीवा मिळाली ए बी। त्यानंतर आपण एकदम कागदाचे बरोबर दोन भाग केलेले होते आणि घडीवर रेघ काढून घेतली होती, तिला नाव देऊया आपण सपोज पी आणि क्यू। तर हा पी क्यू म्हणजे काय, वर्तुळाचा व्यास। बरोबर अर्धे भाग झाल्यानंतर जी लाईन तयार झाली तिला आपण काय म्हटले, व्यास। त्यानंतर या वर्तुळाचे आपण बरोबर असं पाव भाग केला होता आणि पाव भाग केल्यानंतर आपण ज्या घड्या तयार झाल्या होत्या त्यावर अशा लाईन काढून घेतल्या होत्या अशा पद्धतीने। आणि ह्या सर्व रेघा जिथे मिळतात त्या बिंदूला काय म्हणायचं, केंद्र किंवा वर्तुळमध्य। त्यानंतर बघा, ह्या केंद्रापासून ह्या केंद्राला समजा नाव दिलं आपण इथे ए, हा ए आणि हा समजा बी। तर हा जो ए बी आहे, हा जो ए बी आहे असा दाखवलेला, याला काय म्हणायचं, वर्तुळाची त्रिज्या, ही रेघ म्हणजे त्रिज्या। तसेच हा ए डी, ही ए डी सुद्धा काय आहे, वर्तुळाची त्रिज्याच। पावभाग जिथे तयार झालेला आहे तिथून ए टी ही देखील वर्तुळाची काय आहे, त्रिज्याच। आणि ए ए आर ही देखील वर्तुळाची काय आहे, त्रिज्याच आहे। अशा पद्धतीने आपण त्रिज्या देखील समजून घेतलेली आहे। त्यानंतर आपण वर्तुळ कसा काढायचा हे आता शिकणार आहोत। बघा, हा तुमच्या कॉम्पसमध्ये हे जे साधन आहे याला कॉम्पस म्हणतात। या कॉम्पसमध्ये ही पेन्सिल अशी ठेवायची की ती थोडीही हल्ली नाही पाहिजे, फिट्ट बसवायची एकदम। आणि नंतर ह्या कॉम्पसचे हे जे लोखंडी टोक आहे हे पेपरवर ठेवायचे आहे आणि ते एवढे घट्ट ठेवायचे आहे की आपण वर्तुळ काढत असताना ते थोडेही हलले नाही पाहिजे, म्हणजे आपला वर्तुळ व्यवस्थित येईल। तर बघा, हा वर्तुळ हा मी इथे ठेवलेला आहे लोखंडी टोक, आणि ही पेन्सिल जी आहे ती पेन्सिल अशी गिरवायची आहे की ते तुम्हाला काय मिळणार आहे, वर्तुळ मिळणार आहे। तो कसा बघा, हे बघा, अशा पद्धतीने काय करायचं आहे, वर्तुळ काढून घ्यायचं आहे। आणि हा जो लोखंडी टोक होता तो झाला वर्तुळाचा केंद्रबिंदू, याला नाव दिले आपण ओ। अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळी वर्तुळे, लहान मोठी मीडियम कुठल्याही साईजची वर्तुळे माप घेऊन काढू शकता। आत्ता आपण वर्तुळ कसा काढायचा हे शिकलो, आता आपण वर्तुळाच्या वेगवेगळ्या पार्ट्सला, भागांना नाव देऊया। हा बघा, हा जो मधला बिंदू आहे वर्तुळाच्या मध्यभागी याला काय म्हणतात, केंद्र बिंदू। त्यानंतर ही जी लाईन दिसते तुम्हाला ही काय आहे, जीवा। हा केंद्रबिंदूतून अशी सरळ लाईन जी गेलेली आहे ती काय आहे, व्यास। या लाईनमुळे ह्या वर्तुळाचे समान दोन भाग होतात, हा आहे व्यास। आणि वर्तुळ मध्यापासून इथपर्यंत वर्तुळावर आलेली रेघा आहे तिला काय म्हणायचं, त्रिज्या। बघा, हा आहे केंद्रबिंदू, ही आहे जीवा, हा व्यास आणि ही त्रिज्या। यानंतर आपल्याला भौमितिक आकृत्यामध्ये शिरोबिंदू व बाजू हे समजून घ्यायचे आहे। खालील आकृत्यांचे निरीक्षण करून तक्ता पूर्ण करा असा प्रश्न आहे। इथे आकृती दिलेली आहेत आणि आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे। बघा, तुम्हाला सुरुवातीला जी आकृती दिसते ती कशाची आहे, आयताची। आयत आपण इयत्ता तिसरीमध्ये दुसरीमध्ये देखील शिकलो आहोत। ही जी आकृती दिसत आहे दोन समान बाजू असलेली ती आहे आयत। त्यानंतर हा चारही बाजू समान असलेला आहे चौरस। याच्या चारही बाजू कशा दिसत आहेत, समान दिसत आहेत। किंवा बघा, हा जो तुम्हाला चौरस दिसत आहे हा आयतापेक्षा थोडासा वेगळा दिसत आहे। त्यानंतर बघा, एक दोन तीन, तीन बाजू असलेला त्रिकोण, म्हणून इथे नाव लिहायचं त्रिकोण। त्यानंतर इथे लिहायचं आहे कडांची संख्या। इथे बघा, आयताला कडा, कडा म्हणजे बाजू, एक दोन तीन चार, म्हणून इथे किती लिहिले, चार। आता चौरसाला किती कडा आहेत, किती बाजू आहेत, बघा एक दोन तीन आणि चार, म्हणून इथे लिहायचं आहे चार। त्यानंतर त्रिकोणाला किती कडा आहेत, ही एक दोन आणि ही तीन, म्हणून इथे तीन लिहायचं आहे। त्यानंतर कोपरे, कोपरे म्हणजे दोन
रेघा जिथे जुळलेले आहेत आकृतीमध्ये तो भाग म्हणजे हा कोपरा. किती कोपरे आहेत बघा, 1, 2, 3, 4, म्हणून इथे किती लिहिले, 4. त्यानंतर चौरसाला किती कोपरे आहेत बघा, 1, 2, 3, 4, म्हणून इथे किती लिहायचे, 4. त्रिकोणाला किती कोपरे आहेत बघा, 1, 2, 3, म्हणून इथे लिहायचे 3. त्यानंतर बघा आपण समजून घेऊया आयत. आयताला 4 कडा म्हणजे 4 बाजू असतात. ह्या बघा, 1, 2, 3, 4. आता इथे बिंदूंना नाव दिलेले आहेत, जे जे कोपरे आहेत त्या कोपऱ्यावर नाव दिलेले आहेत. तर बघा आयताला जसे 4 कडा असतात म्हणजे 4 बाजू असतात, जिथे 2 बाजू मिळतात त्या शिरोबिंदूला, त्या बिंदूला म्हणायचं शिरोबिंदू. म्हणजे बघा ही एक बाजू आणि ही एक बाजू इथं काय झालेली आहे, मिळालेली आहे. तर इथं जो बिंदू तयार झालेला आहे क, त्याला नाव दिलेलं आहे क, याला म्हणायचं शिरोबिंदू. तसेच ही बाजू आणि ही बाजू इथं मिळालेली आहे, तर त्या बिंदूलाही देखील काय म्हणायचं, आयताचा शिरोबिंदू म्हणायचं. ही बाजू आणि ही बाजू अ या ठिकाणी मिळालेली आहे, तर त्यालाही काय म्हणायचं, त्या बिंदूला शिरोबिंदू. त्याच पद्धतीने ही बाजू आणि ही बाजू इथे मिळालेली आहे, याला म्हणायचं शिरोबिंदू ब. तर शेजारील आकृतीमध्ये ड क ब अ हे सर्व काय आहेत, शिरोबिंदू आहेत. मग बघा तुम्हाला हा जो आयत दिसत आहे यामध्ये बघा ड क आणि अ ब ह्या दोन बाजू काय आहेत, ही एक बाजू आणि ही बाजू सारख्या लांबीची दिसत आहे, आणि ड अ आणि क ब ह्या दोन बाजू ह्या देखील सारख्या लांबीच्या दिसत आहेत. म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समान लांबीच्या असतात, हे लक्षात ठेवा. आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समान लांबीच्या असतात. आयताचे सर्व कोण काटकोन असतात. बघा इथं काटकोन म्हणजे असा लंब तयार झालेला आहे, हे बघा सर्व कोण काय आहेत, काटकोन आहेत. म्हणजेच आयताला काटकोन चौकोन असेही म्हणतात. आयताला दुसरे नाव काय आहे, काटकोन चौकोन असे देखील म्हणतात. इथे दुसरी आकृती आहे चौरसाची. चौरसाला देखील 4 शिरोबिंदू असतात आणि 4च बाजू असतात. आता इथे शेजारी जी आकृती दिलेली आहे त्यामध्ये शिरोबिंदू प म र आणि स आपल्याला दिसत आहेत. चौरसाच्या ह्या सर्व बाजू काय आहेत, समान लांबीच्या आहेत. बघा प म प र र स आणि ही स प ह्या सर्व बाजू कशा आहेत, समान लांबीच्या आहेत. आणि सर्व कोण म्हणजे बघा इथे जिथे जिथे तुम्हाला कोपरे दिसत आहेत हे सर्व काय आहेत, काटकोन आहेत. काटकोन हा अशा चिन्हाने दाखवतात, म्हणून मी तुम्हाला हा इथे दाखवलेला आहे. हे सर्व कोण काय आहेत, काटकोन आहेत. त्यानंतर बघा इथे त्रिकोण दिलेला आहे. त्रिकोण, त्रिकोणाला 3 शिरोबिंदू व 3 बाजू असतात. त्रिकोणाला बघा हा 1, 2, 3 शिरोबिंदू आहेत आणि 3च काय आहेत, बाजू आहेत. तर त्रिकोणाच्या 3 बाजू आहेत, त्रिकोणाला 3 कोण आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. इथे खालील आकृत्या पाहून सारणी पूर्ण करा. आकृती बघा, ही आकृती आहे त्रिकोणाची. बाजू अ ब, त्यानंतर बाजू ब क, बाजू ब क आणि बाजू क अ. तुम्ही बाजू अ ब, बाजू क ब, क अ असं देखील लिहू शकतात. त्यानंतर बाजू क ख, बाजू क ख, त्यानंतर बाजू ख ग, ग घ, बाजू ग घ, बाजू घ क, घ क. इथे बघा हा चौरस दिसत आहे, या चौरसामध्ये बाजू ट ठ, बाजू ट ठ दिलेली आहे. त्यानंतर पुढची बाजू येईल बाजू ठ प. त्यानंतर बाजू प म आणि बाजू मट ह्या झाल्या दिलेल्या आकृत्यांच्या बाजू. त्यानंतर इथे लिहायची आहे शिरोबिंदूंची नावे. आपण आत्ता शिकलो आहोत जिथे दोन रेघा एकमेकीला जुळतात आणि तो बिंदू असतो शिरोबिंदू त्या आकृतीचा. तर बघा इथे हा अ ब आणि क हे या त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, म्हणून इथे लिहूया अ नंतर ब आणि नंतर क. त्याचप्रमाणे आयतामध्ये क ख ग घ हे आहेत आयताचे शिरोबिंदू. क
नंतर ख, नंतर ग आणि नंतर घ, त्यानंतर चौरसामध्ये ट ठ प म हे आहेत शिरोबिंदू. ट नंतर हा ठ, नंतर हा प आणि नंतर हा म. अशा पद्धतीने आज आपण शिरोबिंदू म्हणजे काय, शिरोबिंदू आणि बाजू हे काय केलं आहे शिकलो आहोत. याचा तुम्ही सराव करायचा आहे. अशा वेगवेगळ्या त्रिकोणाच्या, आयताच्या, चौरसाच्या वेगवेगळ्या आकृत्या काढा आणि त्यांना तुमच्या मनाने वाटेल ते नाव द्या. इंग्रजीमधील अल्फाबेटचे देखील नाव देऊ शकता, मराठीतल्या ह्या मुळाक्षरांचे देखील नाव देऊ शकता आणि त्यांच्या बाजू आणि शिरोबिंदू लिहा, म्हणजे तुमचा आणखी सराव होईल.